घरच्या घरी पटकन होणारा सांबार मसाला आपण बनवणार आहोत। बनवायला अत्यंत सोपा आहे आणि याच पद्धतीने जर सांबार मसाला बनवला तर अगदी हॉटेलसारखं सांबार होतं आणि बनवायला देखील अत्यंत सोपा आहे। आपण इझिली बनवू शकतो, स्टोअर करू शकतो। त्यामुळे हॉटेलसारख्या सांबारची चव आपल्याला घरी मिळणार आहे आणि आपण कधीही मेदूवडा सांबार, इडली सांबार आपण बेत करू शकतो आणि बनवू शकतो। तर मसाला बनवायला सुरुवात करूया। त्याआधी अशा छान छान आणि नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। इथे मी पॅन गरम करायला ठेवलेली आहे। हलकीशी गरम झाली की याच्यावर मी ह्या 25 ग्रॅम अख्खी काश्मीरी मिरची टाकत आहे। सांबारचं सगळं साहित्य भाजताना आपल्याला गॅस जो आहे लो फ्लेमवर ठेवायचा आहे। इथे मी जे अख्खी काश्मीरी मिरची वापरलेली आहे याने सांबारचा कलर जो आहे तो खूप सुंदर येतो आणि ही चवीला कमी तिखट असते आणि तिखटपणा आपल्याला सांबार करताना हवा असेल तर आपण लाल तिखट वापरू शकतो किंवा काश्मीरी मिरची बरोबर आपण थोड्याशा तिखट मिरच्या ज्या आहेत त्यांचा वापर देखील आपण इथे करू शकतो। काश्मीरी मिरचीची साल जी आहे थोडीशी जाड असते आणि बारीक गॅसवर भाजल्यामुळे त्या व्यवस्थित भाजल्या जातात। तर इथे यात भाजून झालेले आहेत तर आपण हे आता काढून घेऊया। त्यानंतर 1 वाटी अख्खे धणे घेतलेले आहेत, हे पण आपल्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायचे आहे। अंदाजे 25 ग्रॅम धणे आहेत। तर घरी 25 ग्रॅम कसं मोजायचं तर मी 50 ग्रॅमचं पॅकेट आणलं होतं धणे आणि अख्ख्या मिरचीचं आणि त्यातलं अर्धा साहित्य जे आहे ते मसाल्यासाठी वापरलेलं आहे आणि उरलेले अख्खे धणे आणि मिरची जी आहे आपल्याला रेग्युलर किचनमध्ये लागतच असते। साधारणतः 4 ते 5 मिनिटांमध्ये धणे चांगले भाजले जातात। धणे भाजत आले की त्यांचा एक छान सुगंध सुटतो। तर इथे छान हे भाजले गेलेले आहे, कलरही पहिल्यापेक्षा चेंज झालेला दिसत आहे। तर आपण आता हे काढून घेऊया। त्यानंतर घेतलेले आहे 1 चमचा तूर डाळ, तूर डाळीच्या नंतर घेतलेली आहे सफेद उडीद डाळ 1 चमचा, साल जी आहे पूर्ण काढलेली आहे याची। त्यानंतर 1 चमचा चना डाळ घेतलेली आहे आणि सगळ्यात शेवटी घेतलेला आहे 1 चमचा तांदूळ। चमचा जो घेतलेला आहे रेग्युलर आपण किचनमध्ये जो टीस्पून वापरतो त्या मेजरमेंटने मी डाळी आणि इतर साहित्य जे आहे मोजून घेतलेलं आहे। गॅस बारीक ठेवायचा आहे आणि हे 4ही डाळी आणि तांदूळ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। थोडासा कलर चेंज व्हायला लागला की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे। जशा जशा भाजत येतील तसा ह्या डाळींचा एक सुगंध यायला सुरुवात होते। तर सुगंध येतपर्यंत आपण ह्या डाळी परतवून घेणार आहोत। डाळींचा इथे कलरही चेंज झालेला आहे आणि एक सुगंध देखील येत आहे। तर आपण ह्या डाळी काढून घेऊया। त्यानंतर सगळ्यात शेवटी गरम मसाले भाजणार आहे। हे अर्धा चमचा काळी मिरी आहे, 1 चमचा मेथी आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, कढीपत्त्याची ओली किंवा सुकी 20 ते 25 पानं, त्यानंतर 1 तमालपत्र टाकलेलं आहे, दालचिनीचा छोटा तुकडा, चक्री फुलाची फक्त 1 पाकळी टाकलेली आहे आणि मसाला वेलची टाकलेली आहे, थोडीशी टाकलेली आहे। मसाल्याच्या क्वांटिटीनुसार मी इथे एकदम थोडीशी वापरलेली आहे। हे सगळं आपल्याला बारीक गॅसवर हे परतवून घ्यायचं आहे। हा मसाला बनवताना मी तमालपत्र, चक्री फूल, दालचिनी आणि मसाला वेलची टाकलेली आहे थोडी। हे एक्स्ट्रा साहित्य टाकलेलं आहे पण याने मसाल्याची चव जी आहे अजून छान येते। यात जे साहित्य सांगितलेलं आहे दालचिनी, तमालपत्र, चक्री फूल आणि वेलची हे देखील आपल्याला प्रमाणातच वापरायचं आहे। आत्ता ज्या क्वांटिटीमध्ये आपण हे वापरलेलं आहे त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही वापर करू शकता किंवा मसाल्याचे हे 4ही साहित्य ऑप्शनल आहे। जर तुम्हाला आवडत असेल, थोडीशी अजून टेस्ट हवी असेल तर तुम्ही टाकू शकता आणि नाही टाकलं तरी हरकत नाही। बाकीचं साहित्य वापरून देखील सांबार तितकंच छान होतं। भाजल्यानंतर मसाल्यांचा छान इथं सुगंध यायला लागलेला आहे तर मी इथे गॅस बंद करत आहे। हा भाजलेला मसाला आपण काढून घेऊया। सगळे मसाले आपल्याला थंड करून घ्यायचे आहे आणि थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक दळून घ्यायचे आहेत। मसाले थंड झालेले आहे तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे ओतून घेऊया। आता यात टाकणार आहोत अर्धा चमचा हळद पावडर, थोडासा हिंग, यात मी पाव चमचा बारीक मीठ टाकत आहे। आता हा सगळा मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत। सांबार मसाला पावडर आपण वाटून घेतलेली आहे। आता काय करायचं आहे, ही एकदा चाळणीने चाळून घ्यायची आहे। सांबार मसाला पावडर चाळण्यासाठी मी बारीक सुजीची चाळणी घेतलेली आहे आणि याने सगळा मसाला आपण चाळून घेणार आहोत।
चाळल्याच्या नंतर जो जाडसर मसाला चाळणीत राहील तो पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दळून घ्यायचा आहे। मसाला सगळा आपण चाळून घेतलेला आहे, राहिलेला पुन्हा दळून घेतलेला आहे आणि इथे पाहू शकता एकदम बारीक असा मसाला हा तयार झालेला आहे। सगळे मसाले आपण भाजून घेतले होते, छान असे वाटलेले आहेत आणि सुंदर असा सुगंध त्याचा येत आहे। हा बनवायला अत्यंत सोपा आहे। सांबार करता करता देखील तुम्ही एका साईडला हा मसाला लगेच तयार करू शकता। हा मसाला टिकतो देखील, त्याच्यामुळे हा पूर्ण थंड करून घ्यायचा आहे आणि काचेच्या बरणीमध्ये आपण हा ठेवू शकतो। तर आता हॉटेलसारखं सांबार आपण घरच्या घरी बनवू शकतो। या पद्धतीने जरूर सांबार मसाला घरी करून पहा आणि कशी झाली आहे रेसिपी हे कमेंट करून जरूर कळवा। रेसिपी आवडलीच असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय।